मुझे तुला असं म्हणायचं आहे की ह्या फोटोला आज आग लागली आणि बाकी सगळ्यांचं म्हणणं आहे की या फोटोला आग लागलीच नाही. अरे ते सगळे खोटं बोलतात. पण नाही पण जानकी, ते जर सगळे खोटं बोलत असतील तर मग हा फोटो इकडे कसा काय? अरे हा दुसरा फोटो आहे, हुबेहूब पहिला फोटो सारखाच आहे. त्या लोकांनी पहिला फोटो माझ्या डोळ्यात एकच जाळला आणि माझं लक्ष नव्हतं ना तेव्हा जाळलेल्या फोटो जागी दुसरा फोटो आणून बसवलाय मला खोटं काढण्यासाठी. नाही पण जानकी, हे सगळं असंच घडलं असेल असं तू खात्रीने कसं सांगू शकतो? अरे हे सगळं असंच मी त्या थेरडीच्या बाबतीत केलं होतं. पण हे सगळे आता एकत्र आलेत ना, माझ्यावर सूड उगू बघतायत ते. माझ्याकडे काही ठोस पुरावा नाही आहे त्यांना उघडं पाडायला. नाही पण जानकी, तुझा काय अंदाज आहे? नाही म्हणजे हे सगळं कोणी केलं असेल? अंदाज नाही, खात्री आहे माझी. हे त्या दादूचंच काम आहे. पण तो इमानी कुत्रा काही झालं तरी तोंड उघडायचं नाही. बंद तोंड उघडण्यात PhD म्हणजे. जा बोलव त्या दादूला खरं काय खोटं काय, लगेच समोर येईल आत्ताच्या आत्ता. सुमेध सांभाळून, तो दादू त्या भैरवीताईंचा खूप खास माणूस आहे बर का? अगं असू दे ना, मग आपल्याला काय फक्त कन्फेशन मिळाल्याशी कारण आहे ना. बोलव दादू. दादू इकडे ये. दादू ये. दादू तू यांना ओळखतोस ना? यांना तुझ्याशी काही बोलायचं आहे. जी काय बोलायचं? नाही दादू, हा जानकी ताईंचा भिंतीवरचा फोटो तू आज सकाळी जाळलास ना, आणि त्याच्याच जागी दुसरा फोटो लावलास. नाही नाही जी, मी असलं काही केलं नाही. नक्की? हो नक्की. हो साहेब, मारताय कशाला? मारू नका ना. हो खरं सांग, कोणाच्या सांगण्यावरून बदलला असतो तो फोटो? मला ह्यातलं काही माहित नाही. हो माहित नाही का सांगायचं नाही तुला? नाही.